ते त्यांचं काय झालं त्यांना कसं वाटलं आपल्याला खूप सारा पैसा आहे. हां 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 बरं. तेव्हापास त्यांनी जास्त ऑफर त्यांना असं वाटलं की प्रॉब्लेम नाही आपल्याला आपलं क्लीन कापरी आणि आपल्याला चांगलं ते पण शिकेल परवडत ते मग कशावरती होते हां नाही पण म्हणजे पोरगी सुंदर होती तेव्हा पण मग कमी होती एवढं पण मी तेव्हा कशाच्या जोरावरती म्हणतो हां तसं हां बरोबर बरोबर म्हणजे किती असतात विचारायला होतं त्यांना कसं त्यांनी आणलं पाहिजे सोडून ती असं कसं पुढं तिकडे बरोबर माझं एक्सपेक्टेशन काय काय त्या नाही म्हणायच्या ते नाही म्हणायचं वाटतं ते तुम्ही विचारायचं नाही का हां नाही ना ते पोरी दिसायला लागतात त्या पोरी दिसायला तुमच्या लागतात म्हणजे आजकाल लोकांचं ते लोकांचं म्हणणं की आपल्याला गरीब लाईफ नाही पाहिजे पोरं कसं असू तिकडे आपल्याला घेऊन त्यांनी हां मग तेव्हा ती म्हणा असे बसले आजकाल काही सगळे तर त्या कोणाचं काय हां ते बघ ते काहीतरी कष्ट केलेलं असेल